देवगड तालुक्यातील तारामुंबरी नाक्यावर गुरुवारी रात्री 2 गटांमध्ये जोरदार हाणामारी झाल्याची घटना घडली। काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं। पोलिसांच्या मध्यस्थीनंतर प्रकरण मिटवलं गेलं। खरं तर हा प्रश्न उद्भवतोय तो म्हणजे ट्रॅफिकची समस्या। ज्या ठिकाणी उद्भवते त्या ठिकाणी होमगार्ड तैनात का केले जात नाही असाही सवाल उपस्थित होतोय। सुट्टीचा हंगाम असल्यानं देवगडमध्ये सध्या पर्यटकांचा ओघ वाढतोय। येथील समुद्र किनाऱ्यांवर वसलेले देवगड पवनचक्की गार्डन हे पर्यटकांचं प्रमुख आकर्षण बनलंय। मात्र पवनचक्कीकडे जाणाऱ्या अरुंद रस्त्यावरून वाहन मागे कोण घेणार यावरून स्थानिक आणि पर्यटकांमध्ये सुरुवातीला शाब्दिक वाद झाला। मात्र काही वेळातच हा वाद चिघळला गेला आणि त्याचं रूपांतर थेट 2 गटातील तुफान हाणामारीत झालं। या घटनेमुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली। वादादरम्यान एका वाहनाची काच फोडण्यात आल्याची माहिती समोर आली। घटनेची माहिती मिळताच देवगड पोलीस घटनास्थळी दाखल झाले। मात्र जमाव आक्रमक झाल्यानं परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला। यानंतर पोलीस निरीक्षक बुवा हे अतिरिक्त पोलिसांसह घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणत वाहतूक पुन्हा सुरळीत केली। या प्रकरणी काही जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळते, तरी उशिरापर्यंत कोणत्याही अधिकृत गुन्हा दाखल करण्यात आलेला नव्हता।